मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, तुम्हाला प्रेमी बघून कळत असेल की हा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे। तर मित्रांनो, तुम्ही जो प्रेमीमध्ये बर्थडे व्हिडिओ बघितला तशाच प्रकारे आपण स्टेटस क्रिएट करणार आहोत अलाइट मोशनमधून। जर मित्रांनो तुम्हाला तशा प्रकारे स्टेटस क्रिएट करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून आपण जे पण स्टेप फॉलो करेल ते तुम्ही फॉलो करून अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवू शकाल। तर मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण असेच स्टेटस एडिटिंगबद्दल व्हिडिओ आणत राहतो आपल्या चॅनलवर। तर मित्रांनो, तुम्ही अजून पण व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या आणि तुम्हाला हा प्रेमी व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा, नक्की सांगा मित्रांनो। तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ। मित्रांनो, तर मी अशा प्रकारे हे सॉन्ग घेतलं आणि ह्या सॉन्गची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, मी हे डायरेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट घेतला आहे, ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तेथून तुम्ही जाऊन तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, तुम्हाला जर एक्सएमएल फाईल पाहिजे असेल तरी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि प्रीसेट लिंक पाहिजे असेल तरी दोन्ही पण आहेत, ते तुम्ही जे पण तुमच्या अलाइट मोशनमध्ये सपोर्ट करत आहे ते तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, काय करायचे, पहिल्यांदा आपल्या इथे बघू शकाल की इथे आपली 4 सेकंद 30 पॉईंटपर्यंत आपली पहिली बीट मार्क आहे, तेथून आपल्या इथून बीट मार्क आहे। तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ते यायचं पहिल्या जूट तिथे आल्यानंतर मित्रांनो परत प्लस चिन्हावर क्लिक करायचे। इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो मी तुम्हाला एक PNG देईल, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकाल की अशा प्रकारे हे PNG आहे। त्यानंतर ॲड केल्यानंतर मित्रांनो मूव्ह अँड टाइम्स ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि हे PNG आपल्याला अशा प्रकारे मध्यभागी सेट करायचं आहे। तर सेट केल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे आणि जिथे पण आपली पहिली बीट मार्क आहे तेथे यायचं आणि त्या PNGवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर सेट करायचं। तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सेट झाल्यानंतर आपल्या परत इथे यायचं आपली जिथून म्हणजे तुम्ही बघू शकाल की ते आपलं म्हणजे साऊंड चालू होते सॉन्गचा। तर काय करायचं मित्रांनो, इथे प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि इथे एक हा बॉक्स दिसतोय तो घ्यायचा आहे आणि ह्या 3 डॉटवर क्लिक करून इथून फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि कलरमध्ये जाऊन मित्रांनो इथून लाल कलर किंवा दुसरा पण जे पाहिजे ते घेऊ शकता। इथून बॅक करायचं आहे, परत यायचं आपल्याला पहिल्या बीट मार्कपासून इथून आपल्या हा अशा प्रकारे सेट करायचा आहे। सेट केल्यानंतर मित्रांनो काय करायचं, ह्या ज्यावर क्लिक करायचं, आपण जे आता चौकोन घेतलेला त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ब्लँडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि इथे 3 नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यात जायचं आहे आणि इथून शेवटून तुम्ही 3 नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे, इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन मित्रांनो ह्या ऑप्शनला जायचं आहे आणि ह्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही पहिला इफेक्ट बघू शकाल, तो इफेक्ट घ्यायचा आहे अशा प्रकारे। तर मित्रांनो, हा इफेक्ट घेतल्यानंतर हा रेष इथे आपल्याला शेवटपर्यंत न्यायची आहे। नेल्यानंतर मित्रांनो आपल्या PNGला तुम्ही प्रीमियममध्ये बघितला तशा प्रकारे इथून कलर येईल। तर मित्रांनो, इथून आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर मित्रांनो मी तुम्हाला प्रीसेट आणि XML दोन्ही पण देईल। दुसरे देईल मित्रांनो म्हणजे सेक इफेक्ट असेल त्याचं नाव। तर मित्रांनो काय करायचं आहे, ते इनपुट करून घ्यायची, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून इनपुट करून घ्यायची। तर मित्रांनो इथून बॅक करायचं आणि जे पण तुम्ही घेतलेली XML फाईल किंवा प्रीसेट लिंक ती ओपन करायची। तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला दिलेली मी। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकाल पहिल्यांदा आपण लिहिले इथे टॅक्स इफेक्ट इथं तुम्ही बघू शकाल। त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे 3 लेअर मिळतील, त्याच्यातल्या शेवटच्या लेअरवर क्लिक करायचं आहे, तर तुम्ही बघू शकाल ह्या। मित्रांनो ह्या लेअरवर क्लिक केल्यानंतर इफेक्ट ऑप्शनमध्ये जायचे आणि ह्या 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे आणि कॉपी इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचे आणि आपण आता प्रोजेक्ट घेतला त्याच्यात जायचं मित्रांनो आणि जेथे आपले इथे PNG तेथे जायचं आणि ते इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन ह्या 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे। जर मित्रांनो तुम्हाला ब्लर करायचं असेल थोडं, म्हणजे हे जिथून हलते तिथून, तर मित्रांनो हे जे इफेक्ट आहे शेवटचा, तर ह्याच्यावर नुसतं एकदा क्लिक करायचं आहे, त्यानंतर आपलं थोडं म्हणजे ब्लर होऊन जाईल, म्हणजे इकडे तिकडे हलताना थोडं ब्लर होऊन जाईल। तर मित्रांनो मी हे ऑफ केले तर वापस ठेवतो। तर मित्रांनो जर तुम्हाला पाहिजे असेल तरी तुम्ही करू शकता। मित्रांनो हे आपलं झालं PNGचं। तर मित्रांनो इथून अशा प्रकारे PNGचं हे झाल्यानंतर आपली जेथून बीट मार्क पहिली येते ते यायचे 4.30 सेकंदाच्या तिथे आणि तिथून आपल्या सर्व फोटो ॲड करून घ्यायच्यात। तर मित्रांनो इथं बघू शकाल की ते बीट मार्क दिले आहेत, तशा प्रकारे त्याच्या आतमध्ये आपल्या फोटो ॲड करून घ्यायच्यात। तर मित्रांनो मी तुम्हाला एक फोटो ॲड करून दाखवतो। तर मित्रांनो ह्या प्लसच्या नावावर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो एक फोटो घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी अशा प्रकारे हा फोटो घेतो, त्यानंतर मित्रांनो आपले इथून म्हणजे फोटो ॲड केल्यानंतर परत ह्या बांधावर क्लिक केल्यानंतर दुसरी बीट मार्क येईल, तिथून हा फोटो कट करून टाकायचा आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे कट केल्यानंतर ह्या फोटोवर क्लिक करून जर तुमचं नीट नाही बसलं तर ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि ह्या ऑप्शनवर दाबून परफेक्ट बसून जाईल, जेवढी म्हणजे आपली स्क्रीन आहे तेवढा। तर मित्रांनो सर्व फोटो इथून ॲड करून घ्यायच्यात। तर मित्रांनो मी इथून सर्व फोटो ॲड करून घेतो। तर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की इथून आपण अशा प्रकारे हे ते फोटो ॲड करून घेतले आहेत। तुम्ही बघू शकाल की अशा प्रकारे तुम्ही पण तुमचे फोटो किंवा मित्राचे फोटो घेऊ शकता ॲड करून आणि अशा प्रकारे स्टेटस क्रिएट करू शकता।
तर मित्रांनो काय करायचं आहे, आता इथून आल्यानंतर आपण फोटो ॲड केल्यानंतर हे तर PNGचं सांगितलं तुम्हाला. आता आपल्या फोटोला इफेक्ट द्यायचा मित्रांनो, तर इथून काय करायचं आहे, इथून बॅक करायचं आणि जे पण तुम्ही आता इनपुट करून घेतलेली प्रीसेट लिंक आहे ती किंवा XML फाईल त्याच्यात जायचं आणि हे ते दुसरे म्हणजे इथे तुम्ही बघू शकता की ते नाव पण दिले आपण. तर ते पहिले आणि हे ते दुसरे इथं बघू शकाल आणि हे ते शेवटच्या लेअरवर क्लिक करायचं. इथे इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला ते इफेक्ट मिळून जातील 4. तर ह्या 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. कॉपी इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे आणि जो पण आता प्रोजेक्ट घेतलेला मित्रांनो त्याच्यात जायचं आहे आपल्याला. बघू शकाल की ते आपलं फोटो आहेत. तर मित्रांनो काय करायचं, आपल्या पहिल्या फोटोवर यायचं म्हणजे पहिल्या फोटो आल्यानंतर त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व फोटोला करून घेतो. नुसतं फक्त फोटोवर क्लिक करायचं आहे 3 डॉटवर तर ह्या इफेक्ट ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ह्या 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे आहेत. तर मित्रांनो इथून आपण बघू शकाल की आपल्या पेस्ट केल्यानंतर आपल्या फोटोला अशा प्रकारे इफेक्ट येईल. तर मित्रांनो सर्व फोटोला करून घ्यायचं आहे. तर मी पटकन सर्व फोटोला करून घेतो. मित्रांनो अशा प्रकारे येतो तुम्ही बघू शकाल की आपल्या फोटोला म्हणजे वेगळाच इफेक्ट आला आहे. तर मित्रांनो हे पण तुम्ही करू शकता. फक्त कॉपी पेस्ट करायचं आहे. मी तुम्हाला ह्याची लिंक प्रीसेट म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. XML फाईल आणि प्रीसेट लिंक ते तुम्ही इनपुट करून घ्यायचे. सेक इफेक्ट नाव असेल त्याचं. तर मित्रांनो काय करायचं, आता हेच झाल्यानंतर आपल्या पहिल्या ऑप्शनला यायचं आहे आणि प्लसच्या नावावर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला मी एक इफेक्ट दिल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही ॲड करायचा आहे. तर मित्रांनो तो इफेक्ट मी ॲड करतो. तर मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड केल्यानंतर ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. इथून फील्ड स्क्रीन करून घ्यायचा आहे. परत ब्लँडिंगमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन त्यात लाईट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्या फोटोला व्हिडिओला अशा प्रकारे इफेक्ट येईल. तर मित्रांनो इथून आपल्या फोटोला पण अशा प्रकारे इफेक्ट येईल. त्यानंतर मित्रांनो आपल्या शेवटला यायचं आहे आणि तो म्हणजे इफेक्टवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर क्लिक करून कट करून टाकायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथून झाल्यानंतर आपल्या परत इथे यायचं आहे जिथून फोटो चालू होते तिथे आणि परत प्लसच्या नावावर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो मी तुम्हाला दुसरा इफेक्ट देईल. त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, तिथून तुम्ही डाउनलोड करून ॲड करायचा आहे. तर मित्रांनो मी तो इफेक्ट ॲड करतो. तर मित्रांनो इथून बघू शकाल की अशा प्रकारे हा इफेक्ट असेल. त्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं, फुल स्क्रीन करायचं, लाईटमध्ये जाऊन ब्लँडिंगमध्ये जायचं आहे ते आणि ते लाईटमध्ये जायचं आणि स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या फोटोला म्हणजे अशा प्रकारे इफेक्ट येऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे हे इथून इफेक्ट आल्यानंतर जर तुमचा इफेक्ट मोठा झाला तर इथून कट करून टाकायचं. अशा प्रकारे मी कट करतो ह्या ऑप्शनवर दाबून. तर मित्रांनो अशा प्रकारे हेच झाल्यानंतर आपल्या काय करायचं आहे, इथून हा व्हिडिओ झाल्यानंतर मित्रांनो जर तुमचा लोगो टाकायचा असेल तर इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन टाकू शकता. तर मित्रांनो मी लोगो टाकत नाही आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ झाल्यानंतर आपल्या ह्या सेटिंगच्याकडे एक ऑप्शन येते, त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथे एक्सपोर्ट करायचं आहे. तर मित्रांनो इथे आपले 100 झाल्यानंतर ही लाईन पूर्ण झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्हचं ऑप्शन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ हा सेव्ह करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ आपल्या संपलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि येणारे घंटेचे ऑप्शन ऑलवर सेट करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोरसक बाय बाय. जय महाराष्ट्र. थँक्स फॉर वॉचिंग.